नमस्कार, मी देवयानी वरसकर. भेंडे म्हटले की अनेकांच्या तसं कपाळाला आठ्या येतात किंवा भेंड्याची भाजी म्हटली की ती बुळबुळीत भाजी म्हटल्यावरती सुद्धा लहान मुलं तर अक्षरशः नाक मुरडतात. परंतु भेंड्या आरोग्यदायी आहेत हे तर सिद्ध झालेलंच आहे. आणि भेंड्याची भाजी हिला एक वेगळं स्थान आपल्या जेवणामध्ये आता प्राप्त झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे भेंड्यांची रेसिपी केली जाते आणि ती एक डेलिकेसी म्हणून वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये सर्व केली जाते. परंतु भेंडा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो हिरवीगार छोटीशी कवळी अशी भेंडी. परंतु भेंड्याचे विविध प्रकार आज आपण बघणार आहोत. लाल, चॉकलेटी, पिस्ता कलर, सफेद कलर. आपण सिमला मिरची बघितलेली आहे पिवळ्या, हिरव्या, लाल रंगाची. मात्र भेंड्यांच्या रंगांमधले हे वैविध्य आणि त्या रंगांप्रमाणे त्याच्या क्वालिटीमध्ये असलेलं वैविध्य आणि त्याच्या न्यूट्रिशनमध्ये असलेलं वैविध्य हे जपलेलं आहे आडेली येथील अनंत प्रभू आजगावकर या एका प्रगतिशील अशा शेतकऱ्याने. आपण त्यांच्याचबरोबर आज बातचीत करणार आहोत की नक्की हे भेंड्यांचं गमक काय आहे, भेंड्यांच्या रंगांचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्याचं हे जे काही अर्थकारण ते काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनंतप्रभू आजगावकर यांनी लाल भेंडे जे आहेत, जे माझ्या पाठी आता आपण बघू शकतोय, या लाल भेंड्यांसाठीचं पेटंट 2 वर्षापूर्वीच घेतलेलं आहे. आपण विचारूया त्यांनाच की नक्की भेंड्यांचं अर्थकारण काय आहे. आनंदजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाल भेंडे हे जे काय आहेत त्याचं तर तुम्ही पेटंट घेतलेलं आहे. काय एकूणच पेटंट घेतल्यानंतर तुम्हाला काय आढळलं भेंड्यांच्या एकूणच अर्थकारणामध्ये? मुळात ही जी मी भेंडी आहे ना, ही भेंडी मी सफेद भेंडीपासूनच तयार केली आहे. कारण सफेद भेंडीवर रेड शेडिंग असतं, त्या रेड शेडिंगचा मी आधार घेऊन ही जात मी तयार केलेली आहे. ही जात तयार करताना मला 6 वर्षे लागली. प्रथम 6 वर्षानंतर विविध प्रकारे याच्यात मी बदल करत करत जाऊन नंतर मी हिरवी भेंडी आणि लाल भेंडी हीच माझ्याच भेंडीमध्ये मी क्रॉस करून मी ब्राऊन भेंडी तयार केली. आणि त्यानंतर ब्राऊन भेंडी केली आणि ब्राऊन भेंडीनंतर मी पुन्हा हिरवी भेंडी आणि माझी ब्राऊन भेंडी त्याच्यानंतर पिस्ता भेंडी तयार केली. आणि अशा विविध प्रकारचे माझ्याकडे भेंडी आहेत. गोवामधली 8 शेरीची भेंडी आहे, ती पण मी लाल भेंडी तयार केली. त्याच्यामध्ये प्लेन कलरची भेंडी पिंक कलर म्हणून ती पण तयार केली. अशा विविध प्रकारचे मी 8 जाती मी ह्यामध्ये तयार केले. ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे ही लाल भेंडी आहे, याच्यात चिकटपणा अजिबात नाही. म्हणजे सर्वसामान्य लोक खाऊ शकतात. डायबिटीसवर अतिशय गुणकारी असं आहे. म्हणजे तुम्ही भाजी खाल्ल्यानंतर तासानंतर जर तुम्ही शुगर टेस्ट केली तर नॉर्मल शुगर येते. आणि हे स्वतः आम्ही ट्रायल घेतलेले आहेत. एक वैशिष्ट्य म्हणजे पिस्ता भेंडीमध्ये बघायला गेलं तर फॅटचं प्रमाण भरपूर कमी आहे, पण प्रोटीन हे जादा आहेत. तसंच ब्राऊन भेंडीमध्ये गेला तर आयन आणि फॅट हे इक्वली नॉर्मली आहे. म्हणजे असं आयन हेवी आहे, फॅटचं प्रमाण अतिशय. म्हणजे जी भेंडी खाल्ली तर कोणाला लठ्ठपणा वगैरे, जाडपणा वगैरे, पोट वगैरे असं विविध असं म्हणजे माणूस होऊ शकत नाही, कारण फॅटचं अगदी प्रमाण नॉर्मल आहे. आणि हे सगळे भेंडी आम्ही टेस्टिंग केलेले आहेत टोटली. परंतु मी हे करताना असं माझ्या लक्षात आलं की ह्यापेक्षा अतिशय चांगली भेंडी अशी रानभेंडी आहे. रानभेंडीमध्ये एवढे गुणधर्म आहेत, मोठमोठे आजार आहेत, कॅन्सरच्या भयंकर आजारावर उपयोग होतात. हे माझ्या लक्षात आलं. पण रानभेंडी लोक ही आदिवासी लोक खातात. कारण काय तर आदिवासी लोकांना माहिती आहे की ह्याच्यामध्ये काय आहे, म्हणून ते आदिवासी लोक तुम्ही सर्रास बघितलं तर ते तब्येतीने चांगले वगैरे असतात. त्यांना अटॅकचं प्रमाण कमी असतं, कॅन्सरचं प्रमाण कमी असतं, विविध लिव्हर असं विविध आजारावर ते अवलंबून असतात. मग मी काय केलं, ही जर भेंडी जर माझ्या भेंडीपासूनच मी तयार केली तर मला अतिशय चांगलं आणि लोकांना काहीतरी मला देता येते. ह्या दृष्टीने मी आता तुम्हाला दाखवीन थोड्या वेळात. ह्या दृष्टीने मी ती रानभेंडी आणि माझी 533 हा माझा पहिला पॅटर्न, ह्याची दोनांचं क्रॉस करून मी जी आता भेंडी काढली ती अतिशय गुणकारी आणि चांगली भेंडी काढली. आणि त्याच्यात आयनचं हिरव्या भेंडीमध्ये आयनचं प्रमाण कमी होतं, जरी ती योग्य असली, म्हणजे प्रोटीन सगळं योग्य असलं तरी आयनचं प्रमाण त्याचं कमी असतं. रेड कलरमध्ये आयन हा जास्त घटक असतो आणि ते आपल्या तब्येतीला सगळ्यात चांगलं असतं. म्हणून मी ती दोन्ही भेंडी तयार करून लोकांच्या मनातली भीती नष्ट केली मी. म्हणजे बाबा सहज ती लोक खाऊ शकतील आता, म्हणजे सर्वसामान्य लोकांना खाऊ शकतील. दुसरं अर्थकारण जर आपण म्हटलं तर आपण सर्वसामान्य बघायला गेलो तर ह्या भेंडीपासून आपल्याला आरोग्य सुधारायला जेवढी मदत होईल तेवढी अर्थकारणावर मदत होईल. फक्त याच्यावर आपण विद्यापीठाने माझे प्रयत्न करतात. आपण दापोली कोकण विद्यापीठातून ह्याच्यावर मी त्यांना दिलेले आहेत हे व्हरायटी सगळे. ते आपल्या दृष्टीने प्रयत्न करतात. त्यांना अडचण आली तर ते मी सोडवतो, मला अडचण आली तर ते मला मदत करतात. म्हणजे त्याच्यात दळवी सर म्हणून एक आहेत, पराग हळदणकर म्हणून आहेत आणि परुळेकर सर म्हणून आहेत. हे मला भयंकर म्हणजे जसं आपलं त्यांना समजलं बा ह्या माणसाकडे काहीतरी आहे
आणि आपल्यालाही मदत होईल आणि त्यालाही मलाही मदत करता येईल ह्या दृष्टीने मला भयंकर ते मदत करतात, म्हणजे चांगल्या प्रकारे मदत करतात. अशा प्रकारे मी सगळं हे जतन केलं. आणि असं एकच नाही भेंडीमध्येच काम केलं असं नाही, मी आंब्यामध्ये 3 व्हरायटी काढलेत. पायरीचा आंबा तुम्हाला माहिती असेल, एकंदरीत तुम्ही बघितलं तर तो त्याची गुणवत्ता चांगली आहे, म्हणजे खाण्यासाठी तो चांगला आहे, पण टिकण्याची गुणधर्म आहे ती त्याची कमी असल्यामुळे त्याला मार्केट नाही. मग मी काय केलं, असा आंबा तयार केला की पायरीचा आंबा आपण घट्ट लोकांना देऊ शकेल का, म्हणून मी आता घट्ट पायरीचा आंब्याचं तयार केलं. तसं उदाहरण म्हणून इथं कलम आहे माझ्याकडे समोरच. मग ते त्याचा आंबा असा आहे की तुम्ही जर पिकल्यानंतर टाकला असा तर तो फुटणार नाही, एवढा घट्ट आणि चवीला होती. सेम पायरीची चव, सगळं दिसायला पायरीचे काही फरक त्याच्यात नाही, फक्त चांगला गुण आहे, टिकाऊपणा त्याचा अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये घड हापूस म्हणून मी एक तयार केलं. घड हापूस म्हणजे जी आपण कसं सर्वसामान्य तुम्ही बघायला हापूस म्हटल्यानंतर वर्षातनं एकदाच आंबा येतो, पण माझ्याकडे जी हापूसची मी जात तयार केली तो वर्षातून 2 वर्षी लाग येते त्याला, आणि ते घडायला लागते, म्हणजे त्याला विदाऊट कल्ट्रा बिल्ट्रा देण्याची गरज पण लागत नाही. एवढ्या प्रकारे मी असं केलं. त्याच्यानंतर मी ब्लॅक स्वीट म्हणून एक आंबा तयार केला. तो पण असा आहे की वरची साल जरी पूर्ण काळी पडून गेली तरी आतला गराला काय फरक होत नाही, अतिशय चविष्ट गर असा. अशा प्रकारे विविध मी सिल्लेक चिकू बनवला आहे, वालीमध्ये जाती बनवल्यात, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये मी, म्हणजे असं की नाही. काजूमध्ये 3 व्हरायटी आहेत, म्हणजे बिना डिंकाची एक काजू बनवलं, साईज मोठी आहे. बोंडू खाण्यासाठी पण बनवलेले आहेत, आणि वर्षातनं 5 ते 7 वेळा काजू लागणारी माझ्याकडे आहे स्वतःकडे. आणि समोरच इथं लागवड केली झाडं आहेत, म्हणजे त्याची लागण्याची पद्धत, म्हणजे त्याची बी आहे, बीची क्वालिटी अतिशय, म्हणजे कंटिन्यू पहिल्याहून शेवट पण लागत असल्याने बीची क्वालिटी लहान होत नाही. अशा विविध प्रकारे मी हे जतन केलेलं आहे. माझ्याकडे आता मी 20 प्रकारचे व्हरायटी जतन केले. तर 20 प्रकारचं माझा स्वतःचा, म्हणजे तुम्ही कोणाकडे जर केलं तर माझ्याकडे आहे तर दुसऱ्याकडे मिळणार नाही. मी जायफळमध्ये केलं आहे, कोकममध्ये केलं, असं विविध प्रत्येक जातीमध्ये संशोधन केलेलं आहे. आणि आता तर मी रानभेंडीचं संशोधन केलं आहे, ते आता विद्यापीठामार्फत आणि माझं सगळं चालू आहे. आणि ते भविष्यात ते जर योग्य झालं, गव्हर्नमेंटने मदत केली, सगळं केलं तर आपण कितीतरी लोकांना चांगलं देऊ शकतो. नक्कीच. आता हे जे तुम्ही म्हणालात की रानभेंडी की जी कॅन्सरवरती खूप उपयोगी आहे, म्हणजे औषधी आहे, तर त्याचं म्हणजे आता तुम्ही त्याचं डेव्हलप करताय, त्याची रोपं किंवा इतरही भेंड्यांची रोपं किंवा जसं तुम्ही म्हणाल सीडलेस चिकू किंवा ब्लॅक आंब्याचं जे काही म्हणालात ते, त्याची रोपं वगैरे तयार करायला तुम्ही सुरुवात केलेली आहे का? हो, रोपे पण मी तयार करायला सुरुवात केलेली आहे, पण कसं होतं जनरली जोपर्यंत आपलं संपूर्ण हे होत नाही तो मग रोपं करून मी बाहेर देण्याला आपल्याला कठीण होतं. कारण एकदा माझ्याकडनं ते बाहेर गेलं पॅटर्न मिळायच्या आधी, तर मला भीती असते की कोणी आपला दावा करू शकतो का नाही बाबा ही व्हरायटी माझी आहे, म्हणजे मी कष्ट केलेले माझे फुकट होऊ शकतील. म्हणून मी काय करतो, जसं माझं एक पॅटर्न झालं, आता माझ्याकडे लाल भेंडी मी विद्यापीठात दिली, ब्राऊन भेंडी माझ्या शेवटच्या टप्प्यात पॅटर्न असले विद्यापीठात ताब्यात दिली, म्हणजे कोणाकडे ते लोकांपर्यंत पोचावं आणि मी माझ्यापुरतीच एकट्याला फायदा न होता तो संपूर्ण जनतेला फायदा झाला पाहिजे ह्या दृष्टीने, म्हणून दापोली विद्यापीठाकडे मी माझं बियाणं दिले. तसं मी टप्प्याटप्प्याने जसं माझे पॅटर्न होईल तसे टप्प्याटप्प्याने मी दापोली विद्यापीठाकडे देणार, की असं की नाही माझा स्वार्थ की मलाच पैसे मिळाले पाहिजे असं की माझं नाही, की जेणेकरून हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. भेंड्यांच्या ह्या शेतीमधून जेव्हा फिरतीये तेव्हा हे लाल रंगाचे अत्यंत मोहक अशा लाल रंगाचे भेंडे माझ्यासमोर आहेत. त्याच्याचबरोबर हा हिरवा रंग आहे. हिरव्या रंगाबरोबरच इथे थोडासा लालसर किंवा ब्राऊन असा कलर आहे. इथे तर तुम्ही अगदी बघू शकताय की हा जो भेंडा आहे हा चॉकलेटी रंगाचा किंवा ब्राऊन कलरचा आहे. आणि या सगळ्या भेंड्यांमधून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही रानभेंडे असं जे अनंत प्रभू आजगावकरांनी सांगितले की जे कॅन्सरसाठी एक उत्तम औषध असं सिद्ध होऊ शकते, त्याच्याती त्यांचं काम सुरू आहे. तर वेगळ्या वेगळ्या ह्या भेंड्यांच्या व्हरायटीज जर बघितल्या आणि त्याचं जर महत्त्व आपण जर जाणून घेतलं तर निश्चितच भेंड्याची भाजी किंवा भेंड्याचे जे काही हे उपयोग आहेत त्याचा आरोग्याला तर उपयोग होईलच, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा अनेक शेतकऱ्यांना, तरुण होतकरू शेतकऱ्यांना की जे शेती करू इच्छितात त्यांच्यासाठी ही जी काही शेती आहे, भेंड्यांची म्हणून शेती आहे, ती निश्चितच एक अर्थार्जनाचा उत्तम मार्ग भविष्यामध्ये होऊ शकेल. आणि त्याच्यासाठी प्रभू आजगावकरांचे प्रयत्न देखील सुरू आहेत. त्यांना ज्यावेळेस पेटंट ब्राऊन भेंड्यांचं पण मिळेल त्यावेळेस त्याची रोपं करून ते बाहेर विक्रीसाठी सुद्धा देणार आहेत किंवा इतरही लोकांना त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीचं जे त्यांचं आहे ते निश्चितच चांगल्या पद्धतीचे त्यांचा विचार आहे. आणि लवकरच ही जी काही ब्राऊन भेंडी आहेत किंवा ब्राऊन कलरची भेंडी ही बाजारामध्ये आपल्याला दिसणार आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाजारामध्ये लाल, ब्राऊन, लाल, चॉकलेटी, पिवळी, हिरवी, पिस्ता आणि सफेद अशा वेगवेगळ्या भेंड्यांची जर व्हरायटी जर दिसली तर निश्चितच त्याचं श्रेय अनंत प्रभू आजगावकरांना जाणार आहे. ही गवली दोडकी आहेत.
अतिशय दुर्मिळ अशी जात आहे. आता ही जवळजवळ नष्ट झाल्याची जमा आहे, परंतु मी ही पूर्वीपासून आतापर्यंत ही जपलेली जात आहे आणि ह्याच्यात मी मध्ये जास्त फलदार होण्यासाठी आणि घसारी लागण्यासाठी विविध असे प्रयोग करून मी आता ही जात तयार केलेली आहे आणि ह्याची खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी भाजी होते. ही रानभेंडी आहे आणि समोरच इथं ही आहे, ही माझी पहिला पॅटर्न झालेला लाल भेंडी आहे. ही रानभेंडी आणि लाल भेंडी ह्याच्या दोघांच्या क्रॉसिंगमधून मी आता ही समोर त्याच्या पाठीमागे येतच आहे आपली भेंडी केलेली आहे, रानभेंडी तयार केलेली आहे लाल, मी ती तुम्ही बघू शकता. हे आता माझ्या हातामध्ये आहेत, हे मी स्वतः बनवलेली ही लाल भेंडी आहे, तुम्ही ही आता पाहू शकता. तसेच हे माझ्या हातामध्ये एका हातामध्ये ही रानभेंडी आहे जी पूर्वीपासून ही आपण आपल्या रानात कुठे ना कुठे उगवत असते, पण अतिशय चविष्ट आणि अतिशय आयुर्वेदिक अशी भेंडी असलेली ही भेंडी आहे आणि ही भेंडी आदिवासी लोकच खातात, आपले लोक घाबरतात. नंतर म्हणून मी काय केलं, ह्या माझ्या पॅटर्न झालेल्या ह्याच्या भेंडीमधून मी ही रानभेंडी ही क्रॉस करून मी ही आता नवीन रानभेंडी तयार केली आहे. म्हणजे ही सर्वसामान्य साईज पण याची जरा मोठी आहे आणि लोकांच्या मनातली भीती जाईल ह्या दृष्टीने मी हा असे विविध प्रयोग करत असतो. ह्या रेड कलर असल्यामुळे याच्यात आयनचं प्रमाण पण जास्त येणार आणि इन्क्लूड होणार त्याच्यात, त्याप्रमाणे ही लोकांना अतिशय आरोग्याला चांगली होणार आणि अर्थकारणाला पण ही अतिशय चांगली होऊ शकते आणि लोकांचं आरोग्य सुधारलं तर सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. या दृष्टीने माझे वेगवेगळे याच्यातले गुणधर्म शोधण्याचं पण काम चालू आहे. हे जी काही पारंपरिक आपल्याकडे भाज्या होतात त्या खरं म्हणजे कालौघामध्ये थोड्याशा कुठेतरी नाश पावत चाललेल्या आहेत, नष्ट होत चाललेल्या आहेत. आपण जर पूर्वी लहानपणी जेव्हा गावात येत असू तेव्हा प्रत्येक गावाच्या परसामध्ये स्वतःच्या भाज्यांचं असं एक परस बाग तयार केलेली असायची आणि त्याच्यामध्ये दोडकी, पडवळ, कारली, भेंडे, वाली, गवार अशा अनेक प्रकारच्या भाज्या लावलेल्या असायच्या, फळभाज्या लावलेल्या असायच्या, वांगी लावलेली असायची, दुधी भोपळा लावलेला असायचा, भोपळा लावलेला असायचा, लाल भोपळा. त्यामुळे वर्षभर आपल्या परसातलं हे जे काही सकस भाज्या आहेत त्या घरातल्या लोकांना पुरत असत आणि त्या पुरवल्या जात असत. परंतु नंतरच्या काळामध्ये वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे होईना का किंवा एकूणच थोडासा काल बदललेला असल्यामुळे ह्या ज्या काही भाज्या आहेत ह्या कुठेतरी आपण थोड्याशा मागे टाकत गेलो आणि बाजारातून आणण्याचा जो काही कल आहे तो वाढलेला आहे. परंतु या बाजारातल्या भाज्यांवरती ज्या पद्धतीने कीटकनाशकांची फवारणी केलेली असते, पेस्टिसाइड्स इन्सेक्टिसाइडची फवारणी केलेली असते, त्यामुळे आरोग्याचेही प्रश्न बिकट होऊ घातलेले आहेत. अनेक सर्वे केले गेलेले आहेत आणि त्यामुळे या भाज्यांच्या वरती केलेल्या फवारणीमुळे अनेक कार्सिनोजेनिक आजार हे बळावायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या काही वर्षामध्ये आपल्या भारतातलं कॅन्सरचं प्रमाण हे प्रचंड मोठं असणार आहे, हेही एका सर्वेक्षणाने सिद्ध केलेलं आहे. परंतु ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अनंत प्रभू आजगावकर ह्यांनी हा जो काही एक वेगळी वाट चोखाळलेली आहे की जुन्या पारंपरिक बियाणांचं संवर्धन, जतन आणि पुन्हा त्याचं पुनरुत्पादन. एकूणच हे जे काही तुम्ही केलेलं आहे की जुनं बियाणं की ज्याला आता फार डिमांड आहे, परदेशात सुद्धा आपल्याकडे म्हणजे जी काही पेस्टिसाइड इन्सेक्टिसाइड असलेली भाज्या किंवा फळं किंवा फळभाज्या घेतल्या जात नाहीत, या पार्श्वभूमीवरती तुम्ही काय सांगाल? मुळात काय आहे, आपण हायब्रिड करतो, म्हणजे हायब्रिड बियाणं उत्पन्न जास्त बघतो. पण आपण माझं असं आहे म्हणत की गावठी जे स्थानिक बियाणं आहेत त्याच्यात जी उत्पन्नापेक्षा तुम्ही जे 10 किलो तुम्हाला भेंडी मिळू शकतील, पण माझी भेंडी कदाचित तुम्हाला 10च्या तेवढीच मिळते, पण त्याच्यामध्ये प्रोटीन आणि जास्त मिळतं. आपण हायब्रिडला उत्पन्न जास्त काढण्यापेक्षा त्याच्यामध्ये 10 किलोपेक्षा 2.5 किलोमध्ये सर्व गुणधर्म आहेत हे तपासणं गरजेचं आहे. हे कोण तपासत नाहीत आणि फक्त आम्ही उत्पन्न हायब्रिड करायच्या मागे लागतो आणि हे करतो. पण मी असं केलेलं आहे की मी हायब्रिडच्या तोडीला देणारे, त्याच्यापेक्षाही तोडी देणारे, उत्पन्न चांगले येणारे व्हरायटी जुनी जात जतन करूनच मी काढलेले व्हरायटी आहेत आणि आतापर्यंत माझ्याकडे 25 ते 30 व्हरायटी वेगवेगळ्या जुन्या पद्धती मी जतन केलेल्या आहेत आणि त्याच्यामधून मी हे नवीन शोधण्याचं काम करतो. आणि असं नाही की बाबा हायब्रिडला, आता माझी तुम्ही ब्राऊन भेंडी बघितली, जगातली सर्वात हेवी भेंडी देणारी असं ती वाण आहे माझ्याकडे आणि हे मी ह्या लोकलमधूनच काढलेलं आहे. म्हणजे हायब्रिड तुम्ही म्हणता, हायब्रिड माझ्याकडे लोकलमधून मी काढलेलं आहे. हायब्रिडला टफ फाईट देण्यापेक्षा म्हणजे त्याच्या किती पटीने चांगली अशी व्हरायटी काढलेली आहे. असं म्हणजे रेड भेंडी पण तुम्ही बघितली, ही पण बघितली, प्रत्येक बघा, हे दोडका बघा, तुम्ही घसायला लागलेले आहेत. म्हणजे हायब्रिड म्हणता, पण अरे हे आपल्याला अगोदरच जुन्या ह्याच्यात आपल्याला जतन केलं तर जुनं दिलं तर आम्ही म्हणतो बघा, जुनं ते सोनं, त्याप्रमाणे खरोखर हे सोनं आहे आणि मी ते जतन करण्याचं काम केलेलं आहे. आणि ते मी त्याच्यातनं वेगवेगळ्या व्हरायटी काढून ही आपल्या संपूर्ण भारतात, जगामध्ये
हे मला संपूर्ण हे करायचं आहे. फक्त काय होतं आपली थोडीशी धाव कमी पडते, कारण कसं आम्ही सर्वसामान्य शेतकरी आहेत. मग ह्याला जर गव्हर्नमेंटने मला साथ दिली किंवा विद्यापीठाने साथ दिली तर आपण हे कितीतरी दृष्टीने चांगलं करू शकतो. अर्थकारण तर नक्कीच होईल, अर्थकारण सुधारेल हे भाग वेगळीच आहे, पण आरोग्य सुधारणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि ते मी करण्याचं हे काम घेतलेलं आहे. नक्कीच. एकूणच अर्थकारण सुधरेल हे तर निश्चितच, परंतु आरोग्य सुधारणं ही आत्ता काळाची गरज झालेली आहे. कारण आपण हे जे काही हायब्रिड धान्य, हायब्रिड फळभाज्या ह्या ज्या काही खातोय, भाज्या खातोय, त्याचे दुष्परिणाम काय आहेत किंवा काय भोगावे लागतील हे आपण आता आपल्याला थोडे थोडे ते दृश्य स्वरूपामध्ये दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे निश्चितच तरुणांनी केवळ हायब्रिड शेती करून उत्पन्न वाढीचा सायास करण्यापेक्षा ते सकस आणि गुणवत्तापूर्ण असेल याच्याकडे जर थोडासा लक्ष दिला तर निश्चितच थोडंसं उत्पन्न कमी येईल, परंतु जे काही तुम्ही पिकवाल ते आरोग्यदायी असेल आणि पुढच्या पिढीला ते पुढे घेऊन जाणार असेल, आरोग्यदायी असं असेल. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती प्रभू आजगावकर हा जो काही प्रयोग करतायत तो निश्चितच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरुणांपुढे एक आदर्शवत असाच राहणार आहे.